आजच्या विचारवेध या वर्षीच्या विचारवेध व्याख्यानमालेतल्या शेवटच्या व्याख्यानाचा विषय आहे. जनप्रिय संगीत काल, आज आणि उद्या हे आपण एका जनप्रिय संगीतकाराच्या अनुभवामधून अनुभवणार आहोत, ऐकणार आहोत. रसिकभाऊ असं म्हणतात की कवी आणि लेखक हा पोटातून बोलतो, गायक आणि वक्ता हा ओठातून बोलतो आणि वादक हा बोटातून बोलतो. वा वा वा. आपल्याला माहिती आहे अशोक पत्की हे कवी म्हणून पोटातून बोलतील, गायक म्हणून ओठातून बोलतील आणि त्याहीपेक्षा वादक म्हणून जास्ती बोटातून बोलतील. त्यामुळं त्यांच्या अनुभवांनी आपण एकंदर त्यांच्या संगीत प्रवासामधून एकंदर जनप्रिय संगीताच्या प्रवासाचा वेध घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. असं म्हणतात की गाणं म्हणजे आवाज हा अनुवंशिक असू शकतो, पण गाणं आणि संगीत हे शिकावं लागतं. त्यामुळे तुमचं संगीताचं शिक्षण किंवा तुम्ही संगीत कसं शिकलात? तेव्हा काही कळायचं नाही म्हणा. मला लहानपणापासून आवड होती. त्याच्यातून माणसं भेटत गेली मला. माझी बहीण गायची, म्हणजे कोरसमध्ये पण असायची. सोलो कधी कधी लताबाई येत नाही तर तिला सांगायचं शूटिंगपुरतं तू गा, मग लताबाई येऊन डब करायच्या. तर तिच्याबरोबर जाणं, एक बॉडीगार्ड कोणतरी पाहिजे मुलीला, कारण तिचं वय 13-14 असं वय होतं. तर तिच्याबरोबर कोणतरी पाहिजे म्हणून बाबा मला पाठवायचे, तू जा रे तिच्याबरोबर. कारण रात्र व्हायची, कधी वेळेचं बंधन नव्हतं, केव्हाही संपायचं. तर कोणतरी पाहिजे म्हणून मला पाठवायचे. आणि त्याचा मला फायदा हा झाला की मला सगळ्यांना जवळून पाहता आलं. म्हणजे शंकर जयकिशन, कल्याणजी आनंदजी, एस.डी. बर्मन, आर.डी. बर्मन, जे काय संगीतकार मोठे ना जेवढे आहेत तेवढंसं काम कसं करतात, नोटेशन म्हणजे काय, त्यांना कंडक्ट कसं करतात, ऑर्केस्ट्राचं कंडक्ट, ते हे सगळं मला जवळून पाहता आलं. म्हणजे ते भाग्य लागतं त्याला. तर ते अगोदरच माझं लिहिलेलं होतं, त्याच्यामुळे सगळं मजा आली. आणि ते करता करता माणसं भेटत. म्हणजे शामराव कांबळे आता टॉपचे अरेंजर म्हणजे काय, गाण्याच्या मध्ये ते म्युझिक असतं किंवा गाण्याच्या मागे कॉर्ड स्पीड्स वाजत असतात. तर ते जे ज्याचं काम असतं त्याला अरेंजर म्हणतात. नाही तर नुसतं ओकं वाटणार गाणं, म्हणजे मागे काही नाही आहे, सूर नाही आहे, सतार नाही आहे, व्हायोलिन नाही असं. तर काय इथे काय आपण वापरू शकतो वगैरे, हा जो अभ्यास आहे तो त्यांच्याकडनं मला शिकता आला. मला जेव्हा पहिलं पिक्चर मिळालं तेव्हा मी त्यांना, म्हणजे ते एवढे बिझी असायचे, लक्ष्मीकांत प्यारेलाल, बापूजी म्हणजे सुधीर फडके साहेब, श्रीधर फडके साहेब, हे सगळ्यांकडे तो असल्यामुळे अशोक मला नाही रे वेळ म्हणणं. म्हटलं मला पहिलं पिक्चर आहे माझं, मला तुम्ही पाहिजे. एक मनात असतं ना की हा माणूस मला भेटला तर मी बघतो. मी आता कधी कॅन्सल जर झालं, आणि तेव्हा लताबाईंचं पुष्कळ कॅन्सल व्हायचं रेकॉर्डिंग. म्हणजे 30च्या 30 तारखा त्यांना मिळायच्या कोणाला म्युझिशियनना. पण आज नाही अरे म्हटलं की संपला, घसा खवखवतो आहे, आज नाही आहेत. मी म्हटलं की सगळे 50-100 जेवढे म्युझिशियन असतील सगळे घरी जायचे. तर अशा वेळी मग ते शामराव मला मिळायचे. अरे माझं कॅन्सल झालं आहे, येतो मी, आपण बसून काहीतरी म्युझिक करूया आणि मग बघूया. तर असा तऱ्हेने माणसं, प्रभाकर जोगसारखे, नोटेशन कसं असावं, अरविंद मयेकर कॉर्ड्स कसे असावे, नोटेशन हे शिकवणारे मिळत नाही तुम्हाला. कारण काय, हा माझ्यापेक्षा पुढे गेला तर ही भीती त्यांना असते. नाही तुम अच्छा बजाता है, तुम अच्छा कर, अरे अच्छा नाही मेरे को और अच्छा करना है असं सांगावं लागायचं. तर हे म्हणजे इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला पुढे जायला देत नाही माणूस तुम्हाला. म्हणून ते मराठीला म्हणतात ना, मराठी माणसं पाय खेचतात भेटतात असं ते. पण हिंदी पण माणसं होती की त्याच्यात इंडस्ट्रीमध्ये, फक्त मराठी नव्हती. पण ही पद्धत आहे की ह्याला आपल्यापेक्षा पुढे जाता कामा नये हा माणूस. तर असं करता करता मला जेवढं आत्मसात करायचं होतं ते करत आहे. माझं म्हणजे नशीब चांगलं, अभिषेकींची ओळख झाली 64मध्ये, 1964. मत्स्यगंधा नुकतं येऊन गेलं होतं आणि ते चाले ना असं मागवून ऐकलं मी. तर आता बंद करूया एवढ्यापर्यंत आलं होतं. तर
जेव्हा आम्ही गाणे ऐकली किंवा काय अभिषेकींबरोबर तेव्हा तर म्हणाले एक शेवटचा उपाय म्हणून आपण HMVला रेकॉर्डिंग करूया सगळ्या गाण्यांचं. आणि मग ते गोवाईंदोंनी ठरवलं की गाणी करूया म्हणून HMVला हार्मोनियमसाठी मला बोलवलं. अभिषेकींच्या युगाकडे आणि तुमच्या संबंधाकडे आपण नंतर येऊ. हां, पण तात्पर्य असं की नाही ओळख झाली माझी इथून. हां, तात्पर्य असं की ज्या लोकांच्याकडे तुम्हाला काम करायची संधी मिळाली त्या लोकांच्याकडे कष्ट करून त्यांच्याबरोबर काम करून त्यांच्याकडून जितकं घेता येईल तितकं घेऊन तुम्ही हळूहळू हळूहळू शिकत गेला. होय, घर बसल्या शिकला नाही. नाही. त्यावरून मी एक दुसऱ्या प्रश्नावर येतो की आज शिक्षणाची पद्धतच बदलली. हो, त्याला तंत्रज्ञान कारणीभूत आहे, अनेक गोष्टी. अनेक गोष्टी. तर आजचं शिक्षण कसं चालू आहे तुमच्या माहितीप्रमाणे? आजचं तर मी म्हणेन शिक्षण नाहीच आहे काही. ऑनलाईन कधी शिक्षण झालं आहे का? आज एवढं बघूया, एवढ्यापर्यंत ठीक आहे, उद्या भेटूया किंवा 4 दिवसानं हे होतं ना. म्हणजे एक सूर लागलेला जो असतो तो विखुरला जातो. तो कधी समोरासमोर तुम्ही 1 to 1 बसलेले असता गाता आणि 3-3 तास 4-4 तास रिहर्सल चालायची, रियाज चालायचा. आता कसं एवढंसं झालं, आता मी जातो आहे मला पण ह्याला शिक्षणही म्हणत नाही. म्हणजे गुरुही बरोबर नाही तो आणि शेला तर नाहीच नाही. कारण तो शिकणार कसा आहे? तुकड्या तुकड्याने शिकणार का? नाही. कमीत कमी 3-4 तास तरी पाहिजे बाबा मला थोडंच तरी त्याच्यातून 1% 2% त्याला मिळतं एवढं केल्यानंतर. असं गणित आहे आणि ते करत करत तुम्ही मग पुढे जाता. पण आजचं म्हणजे ऑनलाईन वगैरे नाही पटतच नाही. म्हणजे त्याच्यावर बोलणं तर बाजूलाच राहिलं. पण म्हणजे जे चाललंय ते साधारण बरोबर नाही. खरं. आता तुमचं म्हणजे तुम्ही पहिल्यांदा असिस्टंट म्हणून काम केलं, अनेक लोकांच्या बरोबर काम केलं. त्याच्यानंतर संगीतकार अशोक पत्की म्हणजे असिस्टंट अशोक पत्की पासून संगीत वादक मग असिस्टंट मग अरेंजर मग संगीतकारापर्यंत तुम्ही असंच पोचलात हळूहळू एक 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 पायरी चढत पोचलात. मग ते संगीतकार कसे झाले? संगीतकार म्हणजे सुमनताईंची त्यावेळी ओळख झाली मला. सुमन कल्याणपूर. आणि त्यांना कोणतरी पेटीवाला पाहिजे होता. तर मला माझ्या मित्राने सांगितलं अरे मी खारला राहणारा, सुमनताई खारला राहणारी, तो मित्रही खारला राहणारा, अनुराधा पौडवाल खारला राहणारी, सगळे म्हणजे खारला. शांताराम नांदगावकर कवी तो. तर तुझं मला कळलं, माझं तुला कळलं, अरे तुला ऐकलं की नाही, असं ते असतं ना मित्रांमध्ये. ते सगळं म्हटलं काय तर सुमनताईंना एक हार्मोनियमवाला पाहिजे, त्याला पेटी म्हणतात काही जण, पेटीवाला. तर मी गेलो सुमनताईंच्या बंगल्यावर एक दिवस आणि म्हटलं तुम्हाला कोणतरी हार्मोनियमवाला पाहिजे असं ऐकलं मी. हो, कोण आहे? म्हटलं मीच आहे. अरे वा, बसा. बसवलं काय वाजवता? म्हटलं मला क्लासिकलचं येत नाही, तेवढं शिक्षण नाही म्हटलं माझं. आणि अभिषेकींकडे नुकती सुरुवात होती. म्हणजे त्यांचं नाव सांगेन आणि बडेजाव घेईन असंही नव्हतं. तर मी सांगितलं लाईट म्युझिकमध्ये जास्ती ओढा आहे माझा. म्हणा मला तेच पाहिजे वगैरे झालं बोलणं. 1-2 वाजून दाखवा गाणी वाजून. तर म्हणाल ठीक आहे, तुम्ही आजपासून आमचे मॉनिटर. एक 6 म्युझिशियन पाहिजे मला, एक सितारवाला, एक तबलेवाला, एक ढोलकवाला वगैरे, फ्लूटवाला, 6 जण तुम्हाला धरून. म्हटलं बरं. मग आम्ही इंडियातल्या इंडियात म्हणजे मद्रास, कलकत्ता, दिल्ली, बेंगलोर शो करायचो. एक दिवस असं कल्याणपूरचा फोन आला, अशोकजी तुम्ही घरी येऊ शकता का पटकन? म्हटलं काय एवढं, या तर खरं. मी घरी होतो, तिथे त्यांच्या बंगल्यावर गेलो. तर एक माणूस बसला होता आणि कल्याणपूर बसले होते. म्हटलं काय झालं? म्हणे आपल्याला वेस्ट इंडिजला जायचं आहे. अरे म्हटलं कुठे? एकदम वेस्ट इंडिज आलं. तर म्हटलं 69ची गोष्ट आहे. तर हे हिंगू तिथूनच आले आहेत आणि आपल्याला वेस्ट इंडिजला जायचं आहे. तर मग काय, तर आपण 3 महिने तरी कमीत कमी तिथे असणार. बापरे. हो, कारण कोणाकोणा गेलं पाहिजे ना. तर बघितलं परत वेस्ट इंडिजला मुद्दाम कोण जाणार.
तर झाला. तर सुमनताईंनी मग ते ओके विके झालं, मीटिंग झाली आणि म्हणाले 6 म्युझिशियनना सांगा तुम्ही आणि तुम्ही नोटेशन काढायला बसा आता मार्च एप्रिलला वेळ नाही, ही डिसेंबर जानेवारीची गोष्ट. तर मी शरू बर्वे म्हणजे सुमनताईंचा सेक्रेटरी त्यांच्याकडे बसायचं ठरलं, कारण मोठं घरबीर होतं आणि आम्ही अरविंद मयेकर, शरू बर्वे असे नोटेशन काढायला आहे. शरू म्हणाला, अशोकजी उद्या अशोकजी परांजपे मुंबईला येतो आहे माझ्याकडे राहायला. म्हटलं बरं, मग कवी आहे तो. म्हटलं मग तुला उपयोगी येणार. म्हटलं का मला काहीच करायचं नाही, तू आता संगीतकार बनायचे विचार कर. हां, कितपत वादक म्हणून राहणार. म्हटलं अरे आता सुरुवात आहे, आता पुष्कळ त्याला तपस्या लागते. तर म्हणाल नाही उद्या तो आला की मी सांगणार 4 गाणी दे अशोकला आणि तू मग 8 दिवसांनी दे, 10 दिवसांनी 1 गाणं कर, 15 दिवसांनी उद्या पाहिजे असं नाही आहे. म्हणून मला सांगितलं आणि दुसऱ्या दिवशी आल्यावर माझ्या हातात 4 गाणी अशोकजी परांजपेंनी ठेवली. एकदाच यावे सकया, नाविका रे, केतकीच्या बनी, ही सगळी. आणि पहिली रेकॉर्ड माझी बाजारात आली 72 साली. म्हणजे वेस्ट इंडिजला जाऊन येऊन ते रिपेअर करणं, हे करणं, ते करणं करायला 3 वर्ष गेली, कळलं की नाही. आणि तेव्हा लोकांना अशोक पत्की एक संगीतकार आलेला आहे आणि छान गोड गाणी करतो असं लोकांना कळलं. तिथून मग सुरुवात झाली. दरवर्षी एक माझी रेकॉर्ड 4 गाण्याची, एक दशरथ पुजारांची रेकॉर्ड 4 गाण्याची आणि कमलाकर भागवत म्हणून होते त्यांची एक रेकॉर्ड. अशी सुमनताईंचा कोटा ठरलेला असायचा दरवर्षाचा. आणि एक फॉरेन ट्रिप. हो, तर आम्ही 18 वेळा त्यांच्यावर जाऊन आलो फॉरेनला. या मार्च एप्रिलला कॅनडाला चाललो आहे, या मार्च एप्रिलला दुबईला चाललो आहे, या मार्च, असं ते सगळं अगोदर ठरवून घेऊन 18 वेळा. त्यामुळे अशोकजी परांजपे या कवीची पहिली गाणी तुम्ही केली. हो, म्हणजे तुम्ही पहिल्यांदा होय. आता ओठातनं झालं, पोटातनं झालं, पोटातनं. केतकीच्या बनी तिथे नाचला गौर, केतकीच्या बनी तिथे नाचला गौर, गहिवरला मेघ सोडला गधीर, केतकीच्या बनी तिथे नाचला गौर. नाविका रे वारावहे रे, डौलाने हाक जरा आज नावरे, नाविका रे वारावहे रे, डौलाने हाक जरा आज नावरे, सांज वेळ झाली आता पहिलं माझे गाव रे, नाविका रे वारावहे रे, डौलाने हाक जरा आज नाव रे, नाविका रे. आपण आता आणखीन एक अतिशय महत्वाच्या मुद्द्याकडे जाऊया की तुमची कारकीर्द त्याच्यानंतर म्हणजे शिखर चढायला लागली. आधी टेकड्या झाल्या, मग डोंगर झाले, आता तुम्ही सर्वोच्च शिखरावरती आहात. त्याच्यानंतर तुम्ही कधी खाली उतरला नाही, म्हणजे एका शिखरावरून गेलात ते दुसऱ्या शिखरावरच गेलात, मग ते टेकडीवर पुन्हा कधी आला नाही. आणि तुम्ही असेच शिखरावरतीच राहावं अशी आमची सगळ्यांची प्रार्थना आहे. पण गंमत अशी झाली की साधारण तुमच्या कारकिर्दीच्या मध्यावर तंत्रज्ञानात फार झपाट्यानं आणि वेगानं बदल होत गेले. तर नेमके तुम्ही ज्या वेळेला संगीत देत होता, संगीतकार झाला, त्यावेळेला एकंदर परिस्थिती कशी होती? तंत्रज्ञानात ज्या वेळेला बदल झाले त्यामुळे परिस्थिती कशी झाली? त्याच्यामुळे काय गोंधळ झाला किंवा चांगलं झालं? तुम्ही सविस्तर सांगा. मी दोन्ही याच्यात वावरलोय, म्हणजे वावरायला मिळालं मला.
नशिबी लिहिलेलं होतं भाग्य. तर तेव्हा कसे 2 ट्रॅक असायचे पहिले, तेव्हा 60-70चा जो काळ होता, मी तेव्हाच सुरुवात केली होती म्हणजे. तर एक ट्रॅक सिंगरसाठी आणि एक ट्रॅक म्युझिशियनसाठी असायचा. 2 ट्रॅक फक्त. कोण जर चुकला तर परत पहिल्यापासून घ्यावं लागायचं गाणं. श्री गणेशा, कळलं की नाही? म्हणजे मेंडोलिनवाला चुकून दे, टँगच्या ऐवजी टुंग झालं तर परत पहिल्यापासून. तसं रिहर्सल भयंकर व्हायच्या तेव्हा. म्हणजे 3 रिहर्सल म्युझिशियनच्या 2 हॉल होते दादरला, बसंती हॉल आणि सुमन हॉल. तर तिथे रिहर्सल व्हायच्या 3 दिवस. अरे बापरे. हां, म्हणजे 3 एका दिवसातले 3 नाही, ते 10 वेळा 20 वेळा वेळ परत उद्या भेटायचं. म्हणजे अंगात भिनलेलं असायचं गाणं म्युझिशियनच्या. तोपर्यंत इथे संगीतकार काय करायचा, तिथे जायचा. हे काम कोण अरेंजर करायचा, म्युझिशियन बरोबर रिहर्सल. संगीतकार गायकाच्या घरी जायचा आणि मग त्याला 3 दिवस रोज सकाळी 8चं दूधवाला कसा येतो तसं आपलं बेल वाजून रफीच्या घरी ते त्याला शिकवायचं 3 दिवस. त्याच्यातही त्यांना वाटलं अजून मला नीट पाहिजे तसं उमगलं नाही किंवा काय. तर तो कल सुबह आएंगे आप, एक रिहर्सल करते, एक म्हणजे 2-4 रिहर्सल करूया आणि 8:30 वाजता इकडून निघूया, 9 वाजता आपण बॉम्बे लॅबला पोचू. तर ही जी तळमळ होती, कष्ट काढण्याची तयारी होती किंवा काही, तर ती हळूहळू मावळत गेली. हा नवीन तंत्रज्ञान आल्यामुळे. त्याच्यानंतर काय आलं, जो रियाज होता कलाकाराचा, म्हणजे कोणी मेंडोलिनवाला त्यालाही रियाज करावा लागतो, सतारवाल्यालाही रोज करावा लागतो. एकदा तुम्ही टेक आला आणि वाजवलं असं होत नाही. तर ते सगळं बारगळलं. म्हणजे काय उसमे काय, कुठे चुकलं रे, दुसऱ्या अंतरातली दुसरी ओळखा, चल घे, पंच केलं, कट पेस्ट म्हणतो आम्ही तसं, तेवढं हे केलं की झालं, तेवढंच गाय. अरे अंतरा तरी का तू. हा एक निर्लज्जपणा तयार झाला, कळलं की नाही? रियाज नाहीच, म्हणजे भीती गेली मनातली की मला पहिल्यापासून गायलं पाहिजे असं. तो काळ गेला, निघून गेला. आता कसं कुठे चुकलं की काही लोक तर शब्दच करतात, पहिलं तिरी राना माझी, राना माझी बरा, अच्छा राना माझी, अरे ओळपट नाही काढा तो. तर अशी म्हणजे मनाला न पटणाऱ्या गोष्टी वाढत गेल्या. आणि त्याच्यामुळे एका ठिकाणी आपण म्हणतो की प्रगती होत चालली आहे, देशाची प्रगती होत चालली आहे, संगीताची प्रगती, पण एका ठिकाणी हे पण चाललं होतं अधोगती, कळलं की नाही? ते आपलंसं वाटत नव्हतं. मग माझंच गाणं त्याला संगीतकाराला कळत नव्हतं माझं एंडला गाणं कसं होणार. बरं, म्युझिशियनची पण गंमत अशी, तुम्हाला एक आमचा आराखडा असतो की फ्लूटला सकाळी बोलूया, रिदम करूया, हे करूया, आणि मग आर्टिस्ट, शेवटी आर्टिस्ट दिवसभरात. मग तो नाही, मी 12 शिवाय मोकळाच नाही. कोण फ्लूटला 10 वाजता जर बोलवलं तर तो म्हणा 12, म्हणजे 2 तास ते. आता मग 2 तास तर कोणाला बोलवायचं, मग सतारवाल्याला विचारे, मग हां कधीतरी हां व्हायचं, कधी नाव आहे, मग त्याला मग आता पुढचं तर रिदम आहे. आता रिदम नाही 5 बजे तक हम सनी में हैं किंवा यशराज में हैं, उसके बाद आहे. मग सगळं टाईम टेबल उलट व्हायचं. आणि संध्याकाळी व्हायचं कसं तरी उलटसुलट करून सुद्धा, पण ते मजा येत नाही. जे पूर्वी जे असायचं एकत्रित काम करण्याची पद्धत म्हणा किंवा गाण्याची पद्धत, त्याच्यावरनं पटकन आम्हाला कळायचं बाबा हे गाणं असं होणार आहे. तर तिकडेच रिपेअरिंग सुरू व्हायचं आमचं. आणि ओव्हर टेक रे, तुम्ही अशा गा, तू असं करा, सांगून पटकन आतमध्ये आलं, त्या टेक ओके. तर ते सगळं गेलं. 4 दिवस मग मिक्सिंगला घेतो रेकॉर्डिस्ट. हे सगळं झाल्यावर हे प्रकार, मला 4 दिवस तरी ते पाहिजे, गाणं हेवी आहे ना. म्हटलं हो. असं करत ते 4 दिवस तो घेणं, मग तुम्हाला कळणार माझं गाणं असं होतं आहे. तोपर्यंत धाकधूक चालू असते. म्हणजे आता तुकड्यात होतं. हो, केव्हाही होतं. मला आज वेळ नाही, परवा ठेव म्हटलं की परवावर गेलं, 2 दिवस आराम. हे काय हो. बरं, आता पुढे काय होणार मग? मला तुमचे म्युझिशियन्स घरनंच वाजवतील? हो, सुरू झालं आहे.
काय सांगतात? मग जर्मनीहून तो बसून वाजवणार, बेस गिटार तिथून वाजवणार, कॅनडाहून फ्लूट वाजवणार आहे असं. गाणार इथे गाणार. हो, गाणार आहे इथे. कमाल. त्यामुळं प्रगतीच्या नावाखाली अधोगती कशी चालते त्याचं एक, पण त्याच्यात तुम्ही समाधानी असता का? नाही, तेच सांगतो ना, मजाच. आणि आम्ही जुन्या विद्यार्थी म्हणतो आपण, जुन्या शाळेतले, हो, त्यांना तर परवडतच नाही, ते पटतच नाही की बाबा असं होऊ शकतं म्हणून. पण सगळे करतात म्हणून करावं लागतं पोटासाठी. आता आपण अभिषेक विवांच्याकडे येऊ. वा. हां, तुमचाही आवडता विषय आहे. तुम्ही जनप्रिय संगीत म्हटल्यानंतर त्याच्यात सगळ्या प्रकारचं संगीत आहे. हो. लोकसंगीत आलं, भावसंगीत आलं. तुमच्या एका मुलाखतीत मुकुंद संगोरामने तुमचं संगीत हे भावसंगीत नाही, ते ललित संगीत आहे असं म्हटलं. त्याच्यात त्याने असं म्हटलंय की तुम्ही नाट्यसंगीताला सुद्धा ललित संगीताचं रूप तुम्ही दिलं. अभिषेकी बुवांनी अभिजात संगीत धरून ठेवून प्रेक्षकांची अभिरुची बदलली. प्रेक्षकांच्या अभिरुचीप्रमाणे त्यांनी आपलं नाट्यसंगीत नाटकानं दिलेलं नाही. मत्स्यगंधा नंतर कुठल्याही नाटकाला पण एक नाटक होतं त्यांचं, त्यांनी स्वतः प्रयोग केला, लेकुरे उदंड. तो तर म्हणजे तेव्हा एकट्याचं मत नव्हतं, ते तिघजण चित्रपट बघायला गेले होते. हे माहिती आहे ना तुम्हाला? वसंत कानेटकर, रामकृष्ण नाईक आणि अभिषेकी. रिगलला काहीतरी साऊंड ऑफ म्युझिक लागलाय, बघूया रे काय आहे ते. बघितलं असं आपण मराठीत का करू नये? म्हणजे बोलता बोलता गाणं येणं किंवा गाता गाता बोलणं, डायलॉग. ते म्हणे करूया. मग वसंतरावांनी लेखणी घेतली आणि लेकुरे उदंड झाली. त्याचा जन्म झाला म्हणजे. आणि इतकं सुंदर केलं आहे ते. आज आता प्रशांत दामले गातो ते काय तेच आहे, मी करतो ते काय, लेकुरे उदंड झाले. ट्रॅक वाचतो इकडे आणि इथे स्टेजवर लाईव्ह गातो. बरोबर बरोबर. म्हणजे त्यांनीही प्रयोग केले आहेत अभिषेकी बुवांनी, चिकार केले. हां, कितीतरी. त्याबरोबर तुम्ही जवळजवळ 40 वर्ष काम केलं. म्हणजे पहिल्या अगोदर अशोकला बघ खाली का असं त्यांचं वाक्य असायचं, मग आपण सिटिंग ठेवूया. बरोबर. तर अभिषेकी बुवांचा तुमच्यावरती पडलेला प्रभाव, त्याच्याबद्दल सांगा. प्रभाव म्हणजे त्यांनी पहिल्यांदा सांगितलं, गाण्याचा मोकळा जो असतो ना तो सणसणीत झाला पाहिजे, नंतर आपोआप बनतात. आपण ऐकतो काय पहिल्यांदा? मोकळाच ऐकतो. पिच्चकदाना पिच्चकदाना काही समजा आपल्याला आवडला की मग पुढचं ऐकायला दिवान पिच्चकदान. कोणतंही गाणं घ्या, लाईट घ्या, गझल घ्या, ठुमरी घ्या, काय ते आपल्याला आवडलं की आता माझं तू सप्तसूर. त्याच्यानंतर मी जरा गाऊन दाखवतो. तू सप्तसूर माझे, तू श्वास अंतरीचा, गाण्यास लाभला तव स्पर्श अमृताचा. तर ही जी मजा आहे करायला, हे सगळं केलं आहे तिथूनच उदाहरण म्हणूया किंवा काय, अभिषेकींची स्टाईल आहे सगळी. त्यांचं एक गाणं केलं होतं, एक नाटकाचं एक गंमत सांगू का? का तो वेगळा प्रश्न आहे? नाही. हां, मला सगळे विचारतात अभिषेकींबरोबर एवढं तू वावरला आहेस, काम केलं आहेस, तू स्वतः संगीत दिलेलं नाटक का, संगीत नाटक का केलं नाहीस? तर म्हटलं एक केलं, म्हणजे माझ्याकडे सांगण्यासारखं नाहीच आहे तर काय सांगणार, होय की नाही. एक नाटक मात्र मला आठवत आहे आणि कैकई नाव होतं त्याचं, ललिता बापटांनी लिहिलेलं, मी संगीत केलेलं आणि शांताराम नांदगावकरचे शब्द. तर माझ्याकडे गाणी आल्यावर सुरुवातच होते, म्हणजे माझं विचार काय काय आहे, शब्द काय मागतायत किंवा वगैरे, आणि झालं. तर म्हटलं माझी 4 गाणी तयार आहे, 8 असतील त्याच्यापैकी 4 तयार होती. तर म्हटलं आता काय करूया, म्हटलं प्रोड्युसरला सांगितलं, ललिता बापट, त्याने सांगितलं 4 गाणी तयार आहे,
तुमचे हिरो हिरोईन कोण आहे, गाणारे. म्हणून गाणारे कशाला, अरे संगीत नाटक आहे ना. तो म्हणे तू उद्या आहे, मला काही कळलं तर त्याच्यातलं काही कळत नाही. म्हटलं बरं. म्हणून मी दुसऱ्या दिवशी गेलो. म्हटलं हिरो कोण, राम कोण आहे रे, चल. सीता कोण आहे ते सगळ्यांना उभं केलं. म्हणजे ज्यांची गाणी होती ते, तर ती ज्योत्स्ना हर्डीकर म्हणून होती, ती बऱ्यापैकी गायची. म्हणजे अति बऱ्यापैकी नाही पण बऱ्यापैकी. रामला म्हणतो मला माझा आणि संगीताचा संबंध नाही. म्हटलं मग हे गाणार कोण आता, तुला जर घेतलं आहे तर ते मला काय माहिती, प्रोड्युसरला विचार किंवा डिरेक्टरला विचार, मला का घेतलं ते तुम्हालाच हे उलटं सांगायला. म्हटलं बरं. तर कोणी निघालं नाही. मग शोधाशोध सुरू झाली, ऑडिशन घेणं बिणं, पण काय त्याच्यातून निष्पन्न झालं नाही. गाणं आलं की थरथराट व्हायचं लोकांचं, आता काय करायचं काय. मग त्यांचे एक मित्र ललिता बापटांचे, मोहन वाघ प्रोड्युसर, तो म्हणाले मी एक आयडिया देऊ का, आपण ही सगळी गाणी रेकॉर्ड करूया. म्हटलं कोणाच्या आवाजात, त्यांच्याच आवाजात. ते म्हणे नाही नाही ते गाऊ शकत नाही तर काय, आपण अजित कडकडे आहे, राजा काळे आहे, हे आहे ते आहेत, आशालता वापगावकर आहेत, तुझी एवढी ओळख आहे तर अभिषेकींना विचारू शकतोस तू एखादं गाणं. म्हटलं ठीक आहे. तर ते मग लिपसिंग देतील फक्त, म्हणजे रेकॉर्ड यांच्या आवाजात करायचं आणि हिरोने नुसतं लिप मुवमेंट असं त्याचं. बरं तुम्हाला त्याच्यासाठी सुद्धा लय ताल कळली पाहिजे. तान म्हणजे काय, किती मात्रेची तान आहे, किती मात्रा थांबला आहे, श्वास कुठे घेतला आहे, हे सगळं गणित असतं ना ते. तर तेच कळलं पाहिजे. तर ते जमेना कोणाला, म्हणजे तो सबन केलेला खर्च फुकट. ते म्हणे नाही नाही फुकट नाही, एक काम करूया. हे परत मोहन वाघ, गाणं आलं की ब्लॅकआउट करूया आपण. म्हटलं कशाला, नाही नाही त्यांचं चुका होत्यात, लोकांना कळणार नाही आता चुका झालेल्या आहे, ब्लॅकआउट केलं की. म्हटलं हे काय संगीत नाटक आहे का, अशा तऱ्हेने. पण माझं भाग्य म्हणजे अभिषेकी बुवा माझ्या आग्रहास्तव गायले त्याच्यातलं एक गाणं आणि खूप छान झालं. म्हणून हे गाणं त्यांना शिकवताना विद्याताई यातून धावत आल्या. मला वाटलं अभिषेकी बुवांचं जे कंपोजिशन आहे की काय, हे कोणाचं तुझं आहे रे. म्हणजे संस्कार झाले होते माझ्यावर असं मला म्हणायचं आहे. नाही पण तुम्ही त्यांना शिकवलं म्हणजे काय केलं, चाल शिकवणं. सांग तुझं काय मी आता भावगीताच्या भाषेत शिकवलं त्यांना. कळलं, मी रडलो तिथे, मला ते आया करायला जमत नाही. ते म्हणाले आया नाही रे, ते ताण असते. तर म्हटलं तेच जमत नाही मला. मग म्हटलं करायचं कसं आता, मला अजितला सांगायचं, अजित कडकडेला किंवा इकडे हे कोण, मीच जर नाही नाही ते त्यांना सांगायचं इकडे मला 8 बारचा आला पाहिजे, संपलं. झालं मला. कारण गायक लागतो तिथे एवढं करायला, होय की नाही. आम्ही लाईटवाले सगळे पडलो. तर ते झालं बाबा, मस्त गायले अभिषेकी बुवा आणि नाटक बंद पडलं. म्हणजे अभिषेकींमुळे नाही, एकंदर जो नजराणा होता असं म्हणतो आपण बंद करूया याच्यापेक्षा असं ठरलं. ब्लॅकआउटमध्ये गाणं ऐकायचं माहिती. पण त्याच्यानंतर तुम्ही नाट्यसंगीतापासून तुम्ही फारकत घेतली नाही. हो. हां, इथे मी म्हणजे तुम्ही अभिषेकी बुवांना कसं शिकवलं असं मी तुम्हाला मुद्दाम विचारलं, कारण हाच प्रश्न मी अभिषेकी बुवांना विचारला होता कट्यार काळजात घुसलीच्या संदर्भात. अभिषेकी बुवांनी डॉक्टर वसंतराव देशपांडेंना संगीत दिग्दर्शन दिलं होतं. तर मी अभिषेकी बुवांना विचारलं की तुम्ही डॉक्टर वसंतराव देशपांडे सारख्या माणसाला तुम्ही संगीत दिग्दर्शन कट्यारमध्ये केलं म्हणजे नेमकं काय केलं. तर अभिषेकी बुवा आणि आम्ही भटी भाषा बोलायचो, सोपी आहे तुम्हाला कळेल ती. तर अभिषेकी बुवांनी काय सांगितलं तेवढंच सांगतो, म्हणजे मग ते अगदी तुम्हाला सांगितलं तसंच आहे. तर मी विचारलं त्यांना की बुवा तुम्ही वसंतराव देशपांडे संगीत दिग्दर्शन सांगितलं म्हणजे केलं काय. तर ते म्हणाले तो मोठा माणूस, काय गायचे कसे गायचे ते सांगितलं नाही, कितके गायचे तितकेच सांगितले.
म्हणजे हे नाटक आहे, त्याच्यामुळे ते वेळेच्या मर्यादेत किती गायचं तेवढं सांगितलं, काय कसं गायचं ते मी कोण त्यांना सांगणार. बरोबर. वा वा. हा, दोन तुल्यबल माणसं अशी येतात त्यावेळेला विचार कुठल्या पातळीला जातात ते. पण तात्पर्य पुन्हा मुद्द्याकडे येतो, तुम्ही नाट्यसंगीताची फारकत घेतली नाही, पण तुम्ही नाट्यसंगीत वेगळ्या पद्धतीनं द्यायला लागला. म्हणजे त्याला अप्लाइड म्युझिक म्हणता येईल की हे सगळं संगीताचं शास्त्र तुम्ही वेगळ्या पद्धतीच्या नाटकात बसवलं. खास करून ज्या नाटकांचं पुनरुज्जीवन केलं गेलं, त्याच्यामध्ये ब्रह्मचारी आलं, त्याच्यामध्ये मोरूची मावशी आलं, तर ते सांगा ना. तिथे अभिषेकीच कामाला आले माझ्या, म्हणजे त्यांनी ते करून ठेवलं होतं, त्या पद्धतीचंच काहीतरी करायचं. फक्त फोक असेल, इथे भावगीत असेल तर तिथे फोकचं, इथे वेगळं इंग्लिश मूडचं असेल किंवा काय. आणि प्रशांतसारखा गाणारा, त्याचं परत आर्टिस्ट बघावं लागतो, त्याची गळा काय म्हणतो आहे, त्याचा सूर किती वर जातो आहे, किती खाली येतो आहे, कसं आहे. तर एक गणित जमलं आमचं प्रशांत दामले आणि अशोक पत्कीचं. आजपर्यंत नाही म्हटलं तरी 71 गाणी केल्या तो गायला माझ्या नाटकासाठी. आणि तो नेहमी सांगतो की अशोक जी आहे म्हणून एवढं मी तरू शकलो, म्हणजे नाहीतर नुसता गद्य असतो तर केव्हा बाय बाय झालं असतं. पण मला गळाई दिला देवाने आणि अशोक पत्कीची साथ मिळाली, तर त्याच्यामुळे मी आज टिकू नाही. तो आता 60 क्रॉस केली त्याने, पण आज गोड गातो. आला की प्रेक्षक खुश होतात अगोदर, स्टेजवर आला की. तर तेच आमचं जमलं. ह्याच्यात काही नाही, म्हणजे भावगीताचे सूर असतात किंवा इंग्लिश गाण्याचे सूर असतात. समजा आता माझं मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं, मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं, काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं, मला सांगा. तेच असतं, पण शब्दाप्रमाणे कसं त्याचं हे करायचं, गंमत करायची. प्रश्न आहे तर प्रश्न दुसरं, ह्याचंच दुसरं वर्जन आहे बघा. खरं सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं. प्रश्न आला आपल्याला, खरं सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं, मिळालेलं वाटेस्तोवर हातात काही नसतं, मिळालेलं वाटेस्तोवर हातात काही नसतं, खरं सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं. हां, मोरूच्या मावशीचा किस्सा असा आहे की जिथे मी काम करायचं फाउंटनला एक स्टुडिओ होता वेस्टर्न आउटवर. तर लंच ब्रेक असायचा तिथे, म्हणजे बँका भरपूर आहे तिथे त्या एरियामध्ये. तर 1 ते 2 किंवा 1.5 ते 2.5 असं 1 तासाचा लंच ब्रेक असायचा सगळ्या ऑफिसेसना. खाली भेटायचे, कोण केळं खातो आहे, कोण पान खातो आहे, कोण काय. मला दिलीप कोल्हटकर दिग्दर्शक भेटला. अरे तू इथे कुठे? म्हटलं वरती स्टुडिओ आहे त्याच्यावर. बरं झालं, एक नवीन प्रोड्युसर आला आहे सुधीर भट, आणि तो 5 नाटकं अत्र्यांचीच करणार आहे पहिली. म्हटलं बरं, मग तू संध्याकाळी रवींद्रला एरियल चाल, कारण तुला म्युझिक करायचं आहे त्याचं. म्हटलं कोणाचं? तर म्हणे मोरूची मावशीचं. म्हटलं 7 तरी वाजतील. चालेल ना, आम्ही 6ला जमतो. आम्ही आमचं काम सुरू, तू आला की गेलो. बसले होते, हा विजय चव्हाण, हा प्रशांत दामले, म्हणजे सगळेच नवीन होतो तेव्हा. हा प्रदीप पटवर्धन. म्हटलं ही नंदिनी, ही असं काही ओळख बिळख. म्हटलं हे जे आहे गाणं अत्र्यांनी एकच गाणं होतं, टांग टिंग टिंगा टांग टिंग, हे कोणाचं आहे? म्हणाला मावशीचं आहे. म्हटलं मावशी कुठे मग? कारण म्हणजे काय गाते त्या हिशोबाने मला कंपोज करायला. तेव्हा हा काय बसला. म्हटलं हा कसा आहे ना, ही पाहिजे ना. तुला नाही कळलं ते, तो स्वाडी बिडी घालणार आणि म्हटलं बरं कॉमेडी पद्धतीचं करायचं आपल्याला. बरं, तर म्हटलं अरे विजय जरा गाऊन दाखव रे काहीतरी. मग ते बाल्यागाड्याची गाणी म्हणे कोळी गीतं म्हणा किंवा काय तर.
ला ला ले ला दा डा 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 हा डा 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 असं. पण त्याचा तो तेव्हा तो ऐकवत होता ना, ते बॉडी लँग्वेज ज्याला आपण म्हणतो ते बघितल्यावर मी म्हटलं आपण हे जे गाणं आहे ते 2-3 सुरातच करायचं, जास्ती गडबड नको. त्यालाही त्रास नाही आणि प्रेक्षकांनाही त्रास नाही, असं काहीतरी. तर मी 2-3 सुरात केलेलं गाणं. टांग टिंग टिंगा टांग टिंग टिंगा टांग टिंग टिंगा कटू हा टांग टिंग टिंगा टांग टिंग टिंगा टांग टिंग टिंगा कटू मारुतीच्या बेंबीत शिरला बाई भोंगा टांग टिंग टिंगा टांग टिंग टिंगा टांग टिंग टिंगा कटू हा टांग टिंग टिंगा टांग टिंग टिंगा टांग टिंग टिंगा कटू. काही दिवसांनी मला लोक बोलायला, तुला कळलं की नाही विजय चव्हाण वन्स मोर घेतो. म्हटलं कशासाठी वन्स मोर घेतो? तर म्हणाला तू जाऊन बघ केव्हा तरी. 2-2दा कधी परत परत वन्स मोर घेतो. म्हटलं बरं. एकदा शिवाजी मंदिरला मी असं विंगेतून गेलो आणि असं जाऊन उभा राहिलो. 5 मिनिटांनी गाणं होतं ते टांग टिंग टिंगा. त्यात तो जो हालचाल एक मी बेस गिटारचा एक इफेक्ट दिला होता. तर त्यावेळी तो आपला पाय असा उचलायचा टांग टिंग टिंगा, कधी कधी पदर असा घ्यायचा खोचायचा तिथे एका प्रयोग. तर ते ह्याला वन्समोर मिळायचा. लोकांना वाटायचं ते गाण्यासाठी मिळतं, गाण्यासाठी नव्हतं, त्याच्यासाठी होतं तो सगळं. आणि हिट झाला. 2000 प्रयोग झाले त्या नाटकाचे. अमेरिका, लंडन सगळं भटकून आलं आहे त्याला. पण तुम्ही तिसऱ्या पद्धतीनं, आणखीन वेगळ्या पद्धतीनं तुम्ही नाटकाशी निगडीत राहिला, आणि ते म्हणजे तुमचं पार्श्वसंगीत. म्हणजे आधीपासूनही नाटकाला पार्श्वसंगीत होतं, पण तुमचं पार्श्वसंगीत म्हणजे नाटकातलं एक पात्र होतं. हो, अजून सुद्धा बोलतात सगळे मला बोलतात. हो, ते पार्श्वसंगीत एक पात्र बनून असं असं राहतं. काय माहिती काय करता तुम्ही? नाही, त्याचं काय असतं, सॅड वाजवणे की काय, हाताकडे काय आपल्या पीस आहे. एक तर कोण खर्च करत नाही या पार्श्वसंगीतासाठी. आता तुमचा सुधीर भट आहे, चंद्रकांत कुलकर्णी आहे, असे काही ठराविक माणसं सोडली तर स्टॉकमध्ये काय आपल्या, म्हणजे पूर्वी जमान्यात कधीतरी वाजव, हा मग सॅड पाहिजे ना तुला, थांबा हा घे सॅड. मग त्याचं आणि नाटकाच्या संबंधात काय आहे की नाही, तो आपला वाजवतो आहे सॅडवाला आपल्या मूडमध्ये, आणि ते नाटक चाललं आहे. त्याच्यामुळे ते आपलंसं वाटत नव्हतं. मी कसं शक्यतो लाईव्ह करतो, म्हणजे पैसा पाहिजे प्रोड्युसरकडे. तो जर खर्च करायला तयार असेल तर तुम्हाला काय पाहिजे, तो काळ एक तर उभा करायचा असं तुम्हाला. गांधी विरुद्ध गांधी केलं तेव्हा तो काय गांधीजींच्या वेळचा चळवळ विळवळ हे ते सगळं होतं. तर त्याला पारितोषिक मिळाले, मला सगळं वाहवा झाली, पानभर छापून आलं तर बॅकग्राऊंडवर फक्त. तर ते सगळं होतं, म्हणजे करता येतं प्रोड्युसरकडे दम असेल तर तेवढा पैसा खर्च करायचा. तर ते नाहीतर आपलं स्टॉक तुला सॅड पाहिजे ना, हे वाजव. अरे ती दुःखी आहे, ती त्यांचे शब्द कळले पाहिजे लोकांना. त्या शब्द जाऊन दे आणि सतार वाज. अरे काय ते, तर तो अभ्यास नसतो म्हणजे त्यांनी केलेला. तू सॅड म्हटला म्हणून सॅड दिला, हॅपी म्हटला की हॅपी दिलं. तो त्रास होतो बाबा, प्रेक्षकांना त्रास होतो. मग ते दाबून टाकायचं व्हॉल्यूम त्याचा, म्हणजे मग त्याच्यापेक्षा नसलेलं काय वाईट, होय की नाही, असं वाटतं कधी कधी. तर त्याच्यामुळे ते जिवंत वाटतं माझं जे बॅकग्राऊंड आहे ना. कोणतंही घ्या, प्रशांत दामले तिथून आला, हे केलं ते केलं, तर ते अरे ते एक कॅरेक्टर आहे, त्याच्याबरोबर नाचतं आहे किंवा असं वाटतं. नाही ते स्टॉकमधलं घेतलं ना तर कधीच वाटणार नाही ते. तर हा फरक आहे. आता पुढचा आणखीन एक टप्पा तुमच्या कारकिर्दीचा, आणि त्याच्यानंतर काल आज उद्या का ते विचारेन. तुम्ही स्वतः गीतकार किंवा कवी झालात. म्हणजे मला माहिती आहे काही वेळा तुम्हाला, बऱ्याच वेळा तुम्हाला अर्धवट कवी किंवा फक्त मुखड्याचा कवी असं म्हणायचं. तर ते कशा करता, काय व्हायचं, कशा करता म्हणायचं? नाही, काम करण्याची पद्धत बदलत गेली. पूर्वी कसं व्हायचं, म्हणजे जेव्हा एकत्र काम करायचं तेव्हा
प्रोड्युसर सिच्युएशन घेऊन कवीच्या घरी जायचा. म्हणजे गदी माडगुळकर असतील, शांता शेळके असतील, जगदीश खेबोडकर असतील, त्यांना जो पाहिजे माणूस तो, त्याच्याबरोबर डिस्कशन व्हायचं. यांचं काय म्हणणं आहे, त्यांचं काय म्हणणं आहे करून एक गाणं तयार व्हायचं 4-8 दिवसात. असं नाही, हल्ली 2 दिवसात किंवा एका दिवसात एका मीटिंगमध्ये होतं. किंवा तुम्हाला पाठव रे मेलवर, मी तुला व्हॉट्सअप करतो. बोलणं बिलणं काही नाही, बातचीत ह्याच्यावर विचार करूया, काही नाही. तला तर मला मिळतंय ना झालं. तर ते हा फरक. बरं, काळ बदलत चालला होता. म्हणजे पहिलं हिंदीमध्ये सुरू होतं की पहिले ट्यून बनवतो, RD-BDला सांगायचे, कारण ह्यांच्या लोकांबरोबर मी कामं केलेली म्हणून. पहिला ट्यून बना, उसके ऊपर मजरू सुलतानपुरी, आनंद बक्षी कोणी येईल आणि लिहिल शब्द. म्हणजे काय झालं आता, पहिली चाल आणि मग शब्द, ही अशी प्रथा सुरू झाली. तर माझ्याकडे पण एक जण आला रात्री, माझ्या हिरोईनला स्वप्न पडतं. म्हटलं वा. तर त्याला आता कसं करायचं, कसं करायचं म्हणजे काय सांगायचं आहे काय तिला सांगायचं काय नाही, प्रेम व्यक्त करायचं आहे तिचं, त्याच्यावरती राजकुमार येणार आणि त्याला. म्हटलं बरं, लव सॉन्ग पाहिजे तुम्हाला, कधी भेटूया. म्हटलं परवा या. बरं, आपल्याकडे आता काही संगीतकाराकडे शब्द नाही, काय नाही, कशाला चाल लावणार. मग ते मूड असतं तुम्हाला सांगितलेला, त्याच्याभोवती तुमचं सगळं फिरत असतं. दारारी तारारा तिरी रारा तारा तररारा, ही संगीतकाराची भाषा. रारा दिदी रुरू तर ला लिहिली काय. त्यांनी सांगितलं स्वप्न पडलं मला, ला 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 तिरी रारा रारा तिरा रा रा तारारा तारारा रे तिरा रा रा तारा तारारा रे तारारा तारारा तिरा रा रा. त्यांना ऐकवलं तिसऱ्या दिवशी, मस्त फसला. चला नांदगावकरकडे जाऊया लिहायला. आता नांदगावकर खारचाच. तर आम्ही गेलो. तर जाता जाता गाडीमध्ये माझ्या मनात ह्याला लारारू काहीतरी शब्द आहे, भावना समोरच्यापर्यंत पोचाव्यात. तर मी शब्द माझ्या मनात होते. काल रात्री स्वप्नामध्ये एक राजा आला, मज मोहून गेला. त्यांना ते पाहिजे होतं त्याचं सगळं आलं एका ओळीतच. काल रात्री स्वप्न माझं मौन, म्हणजे माझं प्रेम जडलं त्याच्यावर. तर ते शांतारामला ऐकवलं. म्हणजे हे शब्द कोणाचे आहेत. म्हटले डमी शब्द रे, तुला फक्त मीटर कळायला म्हणून वापरले. छान आहे, मुखडा आपण हाच ठेवूया, अंतरे मी लिहितो. म्हणजे किती मोठ्या मनाचा बघा. ते म्हटलं नाही रे, पण गाणं तू लिहिणार. नाही, खरं सांगतो अशोक, खूप छान आहे, शब्द छान आहेत, मस्त आहे. आणि अर्धवट कवी, त्याच्यामुळे लोक मला बोलायला लागले की फक्त मुकड्याचा कवी आणि बाकी शांत. पण ते मस्त लोकांना आवडलं ते. आणि काही दिवसांनी मगाशी म्हटलं ते सुरेश वाडकरांचं पूर्ण कवी कधी झालं, तर सुरेश वाडकरांचं एक अल्बम करत होतो मी, सप्तसूर माझे. तेव्हा ते नाव नव्हतं, पण त्याच्यातले 4 गाणी झाली. आणि सुरेशजी म्हणाले, अशोक उद्या मी अमेरिकेच्या दौऱ्यावर चाललो आहे, बहुतेक 15-16 दिवसांनी येईन, तोपर्यंत तू तयार करून ठेव पुढची 4 गाणी. म्हटलं बरं. मी एवढा बिझी, नाटक, सिनेमा, जिंगल, टायटल विसरूनच गेलो होतो खरोखर. 17-1 दिवसांनी फोन आला सुरेशजींचा, अशोक मी आलो आहे भारतात. म्हटलं ओके. कसं झाला दौरा वगैरे ठेव. बरं ठेवू. अरे त्या गाण्याचं काय झालं. म्हटलं कोण. एकदम. म्हटलं एक गाणं तयार आहे त्याच्यापैकी, तुला संध्याकाळी काही तयार नव्हतं. बरं ठेवलं आणि पेटी ओढली. मगाची तो तिथे पूर्ण कवी झालो. ते सुद्धा सुरेशजींसाठी. अशोक मुखडा इतका सॉलिड झाला आहे, म्हणजे अभिषेकींची आठवण झाली मला. मुखडा सॉलिड पाहिजे, अंतरे होतात आपोआप. तर तिथून सुरुवात झाली. आणि
दवणींना दाखवलं. म्हटलं काय चूक आहे तर सांगावं. आमच्या पोटावर का पाय देत आहे? म्हटलं पाय बी देण्याचं नाही आहे तर असं असं आहे तर काय. तर म्हणाले एक मोठी चूक आहे. म्हटलं काय? तर सप्तसूरमधलं सु दीर्घ पाहिजे. तर असं ते झालं आणि पूर्ण कवी तिथे झालो मी. त्याच्यानंतर त्यांचे शाहीर सुरेशजींचे, राधाई बावरे, स्वप्नील बांदोडकर, तो आला एक दिवसाच. अशोकजी तुम्हाला एक गाणं लिहायचं. म्हटलं काय वेळ लागले तुला? कारण कधीतरी जमतं ना, आपले सवय ज्याची नसते ते कधीतरी होऊन जातं. तर तू कोणाला दुसऱ्याला तू म्हणाला दुसऱ्यांकडे जाऊन आलो आहे, आता तुम्हीच करू शकताय म्हणून तुमच्याकडे आलो आहे. म्हटलं कोणतं गाणं? तर म्हणाले ते शंकरने गायलं होतं बघा कोकणीमध्ये, नील रंगांत रंगला. तेच. अरे म्हटलं त्याचं मीटरच एवढं लांब आहे एका ओळीचं. दररा दरा दिदी दिदी दरा दररा दररा, एक ओळ झाली. दिरिरा ददा दिदी ददा दोन, अशा 16-18 ओळी आणणार कुठून शब्द? मी म्हटलं नाही रे म्हणा. तो म्हणाला मला महिन्यानी द्या गाणं. म्हटलं बघ बाबा, मला तरी वाटत नाही माझ्याने होईल. तो गेला 6 वाजता, 5 वाजता आला होता, 6ला गेला. माझं सुरू एकात एक पाय घातल्यासारखे शब्द मला पाहिजे होते, कळलंही नाही. तर मला ते गण गण गणात होते पण आठवलं ते आणि असं काहीतरी पण म्हटलं नाही नाही. 9:30 वाजले रात्रीचे. बायको म्हणाले अहो जेवून घ्या आणि मग विचार करत बसा पाहिजे तर. म्हटलं बरं. जेवलो आणि परत येऊन असं उभं राहिलो. तेव्हा मी पान खायचो आणि आलं काय माहिती नाही. रंगात रंग तो श्याम रंग पाहण्या नजर भिरभिरते. अरे वा, स्वतःलाच वाव म्हटलं चांगलं होऊ शकतं. एक खूण असते ना ते आपल्याला कळता येईल आपण बरोबर चाललो आहे दिशेला. मग लहरते, बोलते, लाजते, ते सगळं काढलं आणि उर्दूसारखं मग कशामुळे काय होतं ते असं लिहून गाणं कंप्लीट झालं. तरी एक ओळ राहिली होती. म्हणजे जेव्हा समेवर आपण जे पडतो त्या सप्तसुरांच्या लाटेवरुनी साध ऐकुनी होई डा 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 डा. आता मला आठवत नाही म्हणजे आता काय. म्हटलं की हे झालं एवढं झालं सगळं झालं तर बिचारीचं काय. बिचारी म्हणे एकदम बावरी शब्द आठवला. राधा ही बावरी. हां तरी पण राहिलं डा डा डा. म्हटलं हरीची. अशा रीतीने ते गाणं कंप्लीट झालं. सकाळी 11 वाजता स्वप्नीलला फोन केला. स्वप्नील गाणं तयार आहे. काय म्हणता काय? तुम्हाला 1 महिना दिला होता मी. म्हटलं तरी तयार आहे बघ. आला तो वेडा झाला. तो सागरिकाच्या ऑफिसमध्ये गेला, तिकडे दाखवला सगळ्यांना. अवधूत गुप्तेचा मला फोन. अशोकजी काय कमाल केलं. आणि तो इतकं गाणं चाललं ते आज 12-13 वर्ष झाली. पण आजही वन्स मोर घेतं ते गाणं. म्हणजे भविष्य असतं गाण्याचं सुद्धा माणसाप्रमाणे. मुकडा ना. रंगात रंग तो श्याम रंग पहाड नजर फिरते. कुणाची बघते. रंगात रंग तो श्याम रंग पहाड नजर फिरते. ऐकून तान विसरून भान हे वाट कुणाची बघते. त्या सप्तसुरांच्या लाटेवरून साध ऐकुनी होई राधा ही बावरी. म्हणा तुम्ही हरीची राधा ही बावरी. राधा ही बावरी हरीची राधा ही बावरी. बरं, ही तुम्ही अर्धवट कवीकडनं पूर्ण कवी झाला. त्याच्यानंतर तुम्ही बरीच गाणी लिहिलीत. आज परिस्थिती कशी आहे? आज तुम्हाला आवडतील किंवा
तुमच्या मनासारखी गाणी तुमच्याकडे येतात का नाही? येतात, रिपेअर करायला येतात. हे गाणं पाठवतंय, तू कर आता रिपेअर काय करायचं असेल तर. अच्छा अच्छा. म्हणजे आता तुम्ही ऑथॉरिटेटिव्ह कवी झाला. हो बघा ना. आता म्हणजे ज्याच्यामुळं अशोक पत्की हे आता ओळखले जातात, घराघरामध्ये पोचलेले आहेत अशोक पत्की, ती म्हणजे शीर्षक गीतं. त्याच्याशिवाय काही आपण पुढे जाऊ शकत नाही. तर शीर्षक गीतांची सुरुवात कुठून झाली? पहिली हिंदीमध्ये झाली. हम लोग, दास्तान वगैरे, डीडी काय म्हणतात दिल्ली, तिथून सुरुवात झाली. आणि मग मराठीत कधी झालं? आणि मग तुम्ही कुठलं पहिलं केलं? मराठीमध्ये 72 साली साधारण सुरुवात झाली. सह्याद्री. आणि मला राजदास साहेबांचा फोन आला एक दिवस, अशोक मी एक मराठी सिरियल करतोय. अरे म्हटलं वा. कारण तोपर्यंत आपल्याला दुसऱ्याचं ऐकतं हे काय नवीन प्रकार आहे वगैरे वाटायचं ना. हम लोग बघायचो तेव्हा. तर म्हटलं मलाही ते आता करायला मिळणार मराठीमध्ये मस्त. तर म्हटलं या उद्या सकाळी मी 11 वाजता घरी आहे. आले तर माझ्यासमोर पेटीवर कागद ठेवला, मधुकर आरकडेने लिहिलेलं ते गाणं. बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळ राणी खडकात. तर प्रोमो दाखवावा लागायचा त्याने. एक एपिसोड शूट करून TV सेंटरला द्यावा लागायचा. मग त्याच्यावरनं ते ठरवायचे तुला दिलं. तेव्हा भाग किती? 13 भाग. त्याच्यापेक्षा जरा बरी वाटते, म्हणजे तग धरू शकते की 26 भाग. आणि अति सुंदर म्हटले तर 52 भाग आणि बंद करायचे. कंपल्सरी होतं तेव्हा. आता काय 2-2, 3-3 वर्ष चालू आहे तर चालूच आहे. काय दुष्टपणा दाखवा तुम्ही की हो विषय काहीच नको त्याला, फक्त दुष्टपणा. ही साखर घालते, ती मीठ घालणार, ते पोरखेळ सगळा. तर ते बघितलं, म्हटलं जरा दाखवतात का ते फिल्म? तर VHSवर दाखवलं. मी मध्येच गाण्याकडे बघतो, मध्येच ते बघतो. एक 4-5 मिनटं गेले. म्हटलं बंद कर, मी ऐकू का चाल? अरे तू अजून पेटीला हात नाही लावला, चाल कसली ऐकवतो? म्हटलं माझ्या मनात एक चाल तयार झाली की तुमचं ते सगळं बघून. म्हणून ठीक आहे. बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळ राणी खडकात. बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळ राणी खडकात. कसे रुजावे बियाणे माळ राणी खडकात. मी संबंध ऐकवत नाही एवढ्यासाठी की बाकी पुष्कळ आहे प्रवास, तो ऐकता येईल, मजा घेता येईल म्हणून. नाही पण आणखीन 1-2 तरी नाही, म्हणूनच म्हटलं मी शीर्षक. त्याच्यानंतर मग आमच्याकडे कसं एक पुढची बकरी चालायला लागले की 10 बकऱ्या मागे. तसं आमच्याकडे प्रोड्युसर जे असतात ते, अरे गोट्याचं ऐकलं का टायटल, काय बनवलं आहे? चला आबाळ मायावाला आला. जडतो तो जीव लागते पियास, बुडतो तो सूर्य पुरेतो आभास, कळे तोच अर्थ पुरेतोच रंग, ढळतो तो अश्रू सुटतो तो संग, दाटते ती माया सरे तोच काळ, ज्याला नाही ठाव ते तर आभाळ, घननिया डोहा कोटी गुण नाही,
83व्या वर्षीचा आवाज आहे हा. जरा किलो टाळ्यावरून समजतं. आणखीन एक. थोडी सागर निळाई, थोडे शंख निशिपले, कधी चांदणी टिपूर तुझ्या डोळ्यात वाचले, कधी उतरला चंद्र तुझ्या माझ्या अंगणात, स्वप्न पाखरांचा नवा विसावला ओंजळीत. कधी काळो कधी चला, कधी भिजली पहाट, ओंकारेला नदी काठ, कधी हरवली वाट, वाऱ्या पावसाची गाज, काळे घास गच्च दाट, कधी दुसर दुसर एक वादळाची वाट. थँक्यू. एक मिनिट हेच आहे. हुशार माणसांचं मत असं एकत्र होतं. भातुकलीच्या मी तुम्हाला विचारणार असतो की तुम्ही एकदा शीर्षक गीत देताना मूळ गाण्याची चालच बदलून त्याचं शीर्षक गीत केलं. नाही, सांगितलं गेलं होतं मला. राकेशकडनं फोन आला, राकेश सारंग, ही अशोकजी टायटल करायचं. म्हटलं बरं, गाणं पाठवतोय, तुझ्याकडे 10 मिनिटात माणूस पोचेल. 10व्या मिनिटाला आला तो. एन्व्हलप दिला, मी असं उघडलं आणि भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी, अर्ध्यावरती ढाव मोडला, अधुरी एक कहाणी. म्हटलं चुकून पाठवलं आहे. अरे म्हटलं चुकून तू मला दुसरा कागद पाठवला, त्याच्यात टायटल नाही आहे, भातुकलीच्या आहे ना. म्हटलं हो ते. मग म्हटलं त्याला काय करा, नवीन चाल मला पाहिजे आणि तू करायची. अरे म्हटलं लोक काय म्हणतील, सगळे जिवंत आहे. म्हटलं देवसाहेब आहेत, पाडगावकर आहेत, सगळे अरुणदाते आहेत. ते मला माहिती नाही, त्यांचे पैसे त्यांना मिळालेले आहेत, पाडगावकरांचे पैसे ॲडव्हान्समध्ये सगळे मिळालेले आहेत. हे शब्द म्हणजे त्यांचे. तर तू बिंदास सुरू कर चाल लावायला आणि 3 दिवसात मला पाहिजे गाणं. तर म्हटलं कोण गाणार, देवकी ठरलेले. तो काळ असा होता की देवकी आणि अशोक पत्की. तर बरं म्हटलं. परत माझं मन हे म्हटलं चॅनेलला समजावं रे, नको म्हणून आपण ह्याला थोडं अरेंजमेंट चेंज करूया, याची रिमिक्स म्हणतात त्याला, तसं काहीतरी करूया. चालतीच पण ते ऐकताना वेगळं वाटेल. नाही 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 म्हटलं बरं. मग आता बरं, मध्ये 2 दिवस होते, त्याच्यात एक दिवस मला आणि पाडगावकरांना प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं होतं शिवाजी मंदिरला. तर मी गेलो होतो. पहिल्या सीटवर ते बसले होते आणि असं वळून मी माझ्या सीटवर जाणार. पत्की इकडे आहो. त्यांचा आवाज तर एकदम भारदार होता. म्हटलं हां काय म्हणे, तुम्ही माझ्या गाण्याला चाल लावताय. म्हटलं ते अधुरी एक कहाणीबद्दल बोलताय का तुम्ही. हो, आणखीन कशाबद्दल बोलणार. म्हटलं मी त्याला राकेशला सांगतोय, चॅनेललाही सांगतोय की तीच चाल राहून दे, हे करा, तरी ऐकत नाही. तरी चॅलेंज आहे हो तुम्हाला, तुम्ही काय करणार. म्हणजे अशी हाडतूड केल्यावर का. म्हटलं मला माहिती आहे चॅलेंज आहे माझ्यासाठी सगळं. ते असं वाढत चाललं, लोक बघतायत आमच्या दोघांकडे काय चाललं. मी म्हटलं बसूया, आता सुरू होईल नाटक किंवा काय ते होतं ते. जाऊन बसलो. म्हटलं आता ह्याला 2 तरी आपण चाली ऐकूया, ह्याला राकेशला, म्हणजे तो चॅनेलला ऐकवेल किंवा काय, आणि त्याच्यातली एक पास होईल. तर मला जी आवडली होती तीच पास झाली शेवटी. तर मग माझं आदर्श नगरचं राकेशचं ऑफिस आहे, तिथे माझं रेकॉर्डिंग होतं एक जिंगलचं. ते झालं आणि मी राकेशला फोन केला, राकेश येऊ का तुला चाली ऐकवायला. माझ्या 2 तयार आहेत चाली, म्हणजे त्याच शब्दानं 2 चाली लावल्या. ये ना. पण म्हटलं हार्मोनियम आणि काहीच नाही माझ्याकडे, तू टेबलावर वाजवून गाऊ शकतो ना, मला विचारलं. म्हटलं हो चला. गेलो.
हां ऐकव. तू कधी काय काहीतरी पहिली तर मला आठवण, दुसरी ते दुसरे ऐकवतो म्हणजे भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी, भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी, अर्ध्यावरती डाव मोडला, अधुरी एक कहाणी, अधुरी एक कहाणी, अधुरी एक कहाणी. म्हणालाही ओके सटकन. त्याला दुसऱ्या दिवशी रेकॉर्ड झालं, ते गाणं शूटिंगला गेलं, त्यांचं वड आयलंडचं शूटिंग, सगळ्यांचे वावा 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 झाले. काही दिवसांनी मी शिवाजी पार्कला फेऱ्या मारायला जातो कधी कधी, तर मला बायका काय म्हणून आम्हाला आता जुनं आठवावं लागतं. जुन्याचं ट्रीटमेंट वेगळी होती, म्हणजे सूत्रधार येतो आणि सांगतो की राजा आणि राणा, त्या हिशोबाने तेही बरोबर होतं. पण कोणाकडनंही वाववा नाही, दाद नाही, काय नाही. फक्त अरुण दादांनी मिठी मारून सांगितलं काय गोड काय बनवलंय चाल म्हणून. अरे वा. पण आत्ता जर का तुम्ही बघितलं, म्हणजे गेले 2-3 महिने म्हणजे लक्षात असं येतंय की आता शीर्षक गीतं दाखवतच नाही. तो स्टार प्रवाहाला तर बंदच केलंय त्याने केव्हाच. त्या 1 मिनिटामध्ये 10 जिंगल तुम्ही दाखवू शकता, तेवढं इन्कम झालं नाही का? हो, असं ते गणित असं सगळं. तर तुमचं कसं व्हायचं? माझं झीला जास्ती असतं. पण म्हणजे आता हळूहळू बंद कमी होणार, शीर्षक गीतं कमी होणार, सिरियल म्हणजे आता वाचतच नाही काय, शीर्षक गीत पूर्ण नसतंच, फक्त सिरियल. आला तर जेव्हा तर जीव रंगला दंगला मंगला असं एवढंच. त्यामुळे त्याला मेलोडी म्हणा किंवा असं ते संपुष्ट झालंय त्याला. हो, हा फार मोठा बदल होणार आहे. पण याचं कारण काय? आर्थिक, फक्त आर्थिक. आता आपण सॉरी पुन्हा तुमच्या दुसऱ्या व्हेरी प्लस पॉईंटकडे येऊया, ते म्हणजे जिंगल्स. तुम्हाला एकीकडे जिंगल्स कारखानदार असं म्हटलं. कोणी ते मी नाही जिंगल्सचे कारखानदार. आणि खरं आहे ते, तुम्ही एका दिवसात 28 जिंगल्स केलेली आहेत. रेकॉर्ड ब्रेक. ही जिंगल्स पहिल्यांदा कुठे सुरू झाली? रेडिओवर सुरू झाली. तेव्हा रेडिओच होता माध्यम. आपण शुभप्रभात म्हणा, वहिनीच्या बांगड्या म्हणा, काही नावं असायचे ना, भगिनी समाज येते, तर ते रेडिओच होता फक्त तेव्हा. तिथून सुरुवात झाली. मग टी व्ही आल्यावर टी व्हीमध्ये ग्रँजर यायला लागला सगळं, विथ काय म्हणतात कॅमेरा बिमेरा सगळं. तुमच्याकडे पहिलं? माझ्याकडे मी लोकांकडे वाजवायला जायचो तेव्हा. नाथन, वनराज भाटिया, वेदपाल असे ते त्या कॅटेगरीमध्ये जिंगलच्या मोठे बादशाह म्हणायचे त्यांना. तर मी वाजवायला विजवायला जायचो. तर एक दिवस मी सजेशन द्यायचो छान छान. ते क्लायंट यायचे, एजन्सीवाले यायचे, अशोक चांगली सजेशन देतो आहे. तर मला एकदा बाजूला खेचलं, बाहेर नेलं, हमारा जिंगल करोगे क्या? म्हटलं की कोणाचं काढून बिडून नको रे बाबा, होय की नाही, ते शाप नको आपल्याला. त्यामुळे नाही नया प्रोडक्ट एकदम. तो म्हटलं तो कल गाना लेके आता हूँ मैं और 2 दिन में कट है. तर त्याने पहिलं गाणं दिलं ते ऐकवतो मी. ये ढेर से कपडे मैं कैसे धोऊं, अच्छा साबुन कौन सा लाऊं, ये ढेर से कपड़े मैं कैसे धोऊं, अच्छा साबुन कौन सा लाऊं, कपड़ों को जो
बना दे, रंग जमा दे, चमकला दे, कोई बता दे मुझको, कोई बता दे, कोई बता दे मुझको, कोई बता दे. धन तक्का डबल बी सो. असं ते म्हणजे तुम्हाला 30 सेकंद दिले तर 4 सेकंद व्हॉइस ओव्हरला जायचे. धन धक्का डबल बी सो. अशी ती मजा येते. ते पहिलं माझं 25 वर्ष रोज सकाळी 8 वाजता लागायचं आणि त्याच्यावरनं लोक घड्याळ बघायचे नाही. तेव्हा हे वाजलं म्हणजे 8 वाजले, मला 8:17ची गाडी पकडायची आहे, मला कॉलेजला जायचं आहे. व्यवहार जो सगळं चालायचं त्याच्यामध्ये. पण जिंगल्समध्ये सगळ्यात मोठी चॅलेंज म्हणजे वेळ ना. वेळ प्रत्येक जिंगल आणि 10 सेकंदात तुम्हाला करून दाखवायचं असतं. आता माझं दुसरं 10 सेकंद 20 सेकंद ऐकवतो जरा. झंडूबा झंडूबा विडा हरिबा, झंडूबा झंडूबा विडा हरिबा, सर्दी सरदत पीड़ा को पल में दूर करे झंडूबा झंडूबा. 10 सेकंद बघा लावून बघा. 20 सेकंद. धारा धारा शुद्ध धारा, धारा धारा शुद्ध धारा, असली तेल धारा, घर घर का है प्यारा, थोड़े से पैसों में हो जाता है गुजारा. धारा धारा शुद्ध धारा, धारा धारा. 30 सेकंद. हे माझ्या आवडीचं आहे म्हणून हे थोडंसं पार्श्वभूमी सांगू याची. वेळ आहे ना आपल्याकडे भरपूर आहे. आमचं एक ऑडिओ व्हिज्युअलचं रेकॉर्डिंग चालू होतं वेस्टर्न आउटडोअरला. सुरेश वाडकर, कविता कृष्णमूर्ती, मी, काही म्युझिशियन. असं सकाळी 10 ते रात्री 10. तर शेवटचा पीस राहिला होता. 9:30 वाजले होते आणि आता हा संपला की आपण घरी जाऊया. तेव्हा माझ्याकडे गाडी नव्हती, कविताकडे गाडी नव्हती, फक्त सुरेश वाडकरकडे गाडी होती. म्हणून मेरे साथ चलो ना. तर हे संपलं की जा. तेवढ्यात पियुष पांडे आला, ONMचा मुख्य. ते मासे गळ टाकून बसलेले, ॲड बघितले असेल बघा. 2 जण माणसं असतात, गळ टाकून एकाच्या याला भरपूर मिळतात, फेविकॉल लावलेला असतो म्हणून, असं त्याचा अर्थ असतो तो. किंवा लॉरी चालली आणि हजारो माणसं लोंबकळत आहेत, ते त्याचंच फेविकॉलमुळे म्हणजे चिकटपणा त्याच्यात आहे वगैरे. तर त्याचा तो मेन. हे सगळ्या आयडिया त्याच्या. अशोक अच्छा ओके मिल गया तो. म्हटलं क्या जिंगल है, कल सुबह प्रेजेंटेशन है. म्हटलं मग नाही नाही अभी कुछ करके देना मेरे को म्हणून का अगदी कोंबायला लागला हातात. अरे 9:30 वाजले, आमचा एक पीस अजून आहे आणि त्याच्यानंतर कधी करणार आणि काय, बरं गाणार कोण? तर म्हणून कोई भी चलेगा. सुरेश जी तयार आहे तो सुरेश जी, दोनों का आहे तर दोनों. म्हटलं उनको जाके पूछ. तोपर्यंत मी शब्द वाचून गेलो होतो. म्हटलं जाऊन येतो जरा. बाहेर आलो, कॉफी बी जराशी घेतली. 1 मिनिटात आत गेलो. म्हटलं क्या हुआ? तयार आहे दोनों गाणे केली. माझ्या हातात गाणं पडलं की 15व्या मिनिटाला चाल लागलेली असते. असं सगळ्यांना माहिती इंडस्ट्रीमध्ये. कळलं की नाही, इतका फास्ट आहे अशोक. तेव्हा अशोक करणार आहे ना, ठीक आहे. म्हणजे 11 ते 12 होतील जाणं एवढंच. तर ते झालं. मी बोलवलं. कविता म्हणते हो गया, कंपोज भी हो गया. म्हटलं हा हो गया, चलो. पूरब से सूर्य उगा, फैला उजियारा. पूरब से सूर्य उगा, फैला उजियारा. जागे हर दिशा दिशा, जागा जग सारा. पूरब से सूर्य उगा, फैला उजियारा. इतकं हिट झालं जिंगल. तर साक्षरतेवर होतं ते.
आणि असं काम झालं की बरं वाटतं. म्हणजे मग 10, 11, 12 वाजले तरी. पण आता ही जिंगल सगळी म्हणजे अशोक पत्ती म्हणून असेल किंवा बाकीची जिंगल्स आहेत हे आमच्या लक्षात राहतात. आत्ताही जाहिराती लागतात, पण त्याच्यातली जिंगल्स कशी लक्षात राहत नाहीत आमच्या? बेलोडी नाही, सगळ्यांचं रिदमकडे आणि पैशाकडे लक्ष. झालं. आम्ही म्हणजे मनापासून करायचो काम. पैसा एवढा मिळणार असं नव्हतं. पण आजची पिढीच बदलली आहे. म्हणजे काम करण्याची पद्धत बदलली आहे, सगळंच बदललं आहे. त्याच्यामुळे त्रास होतो. म्हणजे पुढे जाऊन आणखीन काय होणार देव जाणे. खरंच. बरं, चित्रपटांकडे मी फार वळत नाही. तुमचा पहिला चित्रपट पैजेचा विडा, त्याच्यानंतर मग तुम्ही आपली माणसं केलात. अंतर्नाथसाठी राष्ट्रीय पुरस्कार मिळाला, सावलीसाठी महाराष्ट्र सरकारचा पुरस्कार मिळाला, सिंधुताई सपकाळसाठी निफ्ता अवॉर्ड मिळाला, लता मंगेशकर पुरस्कार मिळाला, बघितला आपण. पण हिंदी सिनेमामध्ये तुम्ही का नाही? हिंदी गाणी कशी नाही झाली? मराठीपुरते मर्यादित तुम्ही ठरवून राहिलात का काय? नाही, मला आवड होती, सगळं होतं, पण नाही झालं. आता मिलेसूर हिंदीमध्येच आहे ना, किंवा पूरब से सूर्य हिंदीमध्येच आहे. मग ते कशी हिट झाली? मग इकडे का नाही? नाही आले, लोक आली नाही. आता माझी सवय नाही की तुमच्या घरी जाऊन मी म्युझिक डायरेक्टर आहे, गाणी आहे का, पहिल्यापासून केलं नाही. कामं माझ्याकडे चालत आली. चांगलं करतो अशोक काम म्हणून. तर मी मुद्दामून एवढं काम, म्हणजे सकाळी 8ला निघायचो, रात्री 1-1, 2-2 वाजेपर्यंत काम करायचो. तर ते सगळं सोडून मी हाजी करायला का जाऊ हिंदीवाल्यांकडे? मला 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 वाचल्याचं आठवतं की तुमचं भविष्य कोणीतरी सांगितलं होतं. हां, ते आता खरं वाटायला लागलं आहे. म्हणजे त्याने ते सांगितलं. एक आमचं घर जे दांड्याला होतं अगोदर, मी खारला राहायच्या अगोदर दांड्याला राहायचं. दुकानाची जागा होती, मध्ये पडदा लावला होता म्हणून ते किचन म्हणायचं त्याला, आणि याला हॉल म्हणायचं, एवढंच होतं. आणि बाहेर जागा असते ना, तिथे चटई टाकली की बेडरूम झाली अशोक पत्कीची. लहान होतं तेव्हा, शाळेबिळेमध्ये असतं 10वी 11वीमध्ये. एक दिवस सकाळी जो उठलो ते थाडकन कोणीतरी माझ्या थोबाडीत मारलं होतं. काय काही संबंधच नाही. म्हणजे मला असं गदगदून हलवलं आणि फाड करून रुद्राक्षाच्या माळा, हे माळा, कवट्या काय म्हणतात ते सगळं, त्या अशा मण्या बिण्या सगळ्या, आणि फेटा बिटा घालून सोलापूर टाईपचं असतात नाही माणसं ती, तर तशा तऱ्हेचा होता. तर त्याने मारलं. म्हणजे रडायला, आई आई, हां बोलाव, आई को बोलाव. हे आई बाहेर आलं. काय झालं? आई मारलं. मी आपलं रडत रडत चालतंय. ये लड़का आगे जाके बहुत बड़ा बनेगा, त्याचं भविष्य, लेकिन मराठी में फिर पडेगा. कळलं? फक्त मराठीत बनणं आहे म्हणून, हिंदी में इसको ज़्यादा चान्स नहीं मिलेगा वगैरे काय त्याच्या भाषेत सांगितलं. आणि असं तर आज जेव्हा काही होतं ना, मला एखादं हिंदी पिक्चर मिळतं आणि ते 2 गाणी करून बंद पडतं, किंवा हे होतं असं होतं, तर तेव्हा मला तो भटजी आठवतो. खरं सांगतो मी, 3-4दा असं झालं आहे. अरे त्या माणसाने त्या काही संबंध नव्हता, कोणतरी सांगून गेला. म्हणजे अच्छा, माझी माहिती बरोबर आहे थोडीशी. होय. यानंतर आपण 7:30 वाजले, तर शेवट करायच्या अगोदर मी त्यांना म्हटलं होतं की आम्ही किती जरी गाणी म्हटली तरी 1-2 तरी कोणाला तरी ऐकावीशी वाटत असतील, दुसऱ्या पद्धतीची वेगळी गाणी. सरदारी बेगम नाही, ते माझं काम नाही, सॉरी. नाही, गाणारे पाहिजे. हां, ब्रह्मचारी चालेल. ब्रह्मचारी जुनं आणि नवं. जुनं आणि नवं.
काय ते शब्द? यमुना यमुना जळी खेळ कन्हैया लाजता, यमुना जळी खेळ कन्हैया का लाजता, यमुना जळी खेळ कन्हैया का लाजता. म्हणजे का कुठे लाजता कुठे असं आरामशीर तब्येत आहे. आता सुधीर भट मला म्हणाला, त्याचं प्रोडक्शन होतं, आता आपली हिरोईन कोण आहे सांग पाहू. म्हटलं वर्षा उसगावकर. मग आता कशी चाल पाहिजे, ही चालणार नाही, नवीन बनव चल. यमुना जळी खेळ कन्हैया का लाजता, हो का लाजता, यमुना जळी खेळ कन्हैया का लाजता, हो का लाजता. म्हणजे पिढी पण चालली आता, किती बदलत चालली आहे ते पण. पुण्याला मला मारायला आले होते काही म्हातारी माणसं. नाही म्हणजे मारायला म्हणजे साधारण भावार्थ जा विचारतोच, आमच्या त्या सगळ्याला हात कसा लावू शकला तू वगैरे. दोन म्हातारे होते. पत्की कुठे, अशोक पत्की कुठे, एकाने म्हणजे तिकडे उभे आहेत बघा माझ्याकडे. अहो तुम्ही काय केलं आहे? म्हटलं काय झालं? आमच्या यमुनेला तुम्ही काय बनवलं आहे? ते म्हणाल. म्हटलं बरं आहे की वाईट आहे? छान झालं, मस्त बनवलं आहे, माझे पाय पण ठेका द्यायला लागले. म्हटलं वाचलो. म्हटलं नाही. आता म्हणजे माझी फरमाईश, पालखी उतरून ठेवा. पण त्याचं त्या आधीची गोष्ट सांग. शिवाजी मंदिरला एक प्रोग्राम होता, मला आणि नांदगावकरांना बोलवलं होतं. गाणं कसं सुचतं हा विषय याचा. तर साधारण 10:30-11ला प्रोग्राम संपला. आम्ही निघालो. गाडी नव्हती, मगाशी सांगितलं. टॅक्सी गेली आणि त्याला घरी सोडायचं दांड्याला आणि खारला यायचं असं ठरलं. बँड्रा टॉकीज म्हणून मध्ये एक लागतं, मोठा चौक आहे वांद्र्याला. तिथे आले, टॅक्सी चालली आहे आणि शपकन सबंध काळोख, रस्ता गडद, घरामध्ये दिवा नाही, इथे नाही तिथे नाही, फक्त गाड्यांचे लुक लुक लुक. दोघंही बोलत होतं ते शांत झालं. 2-3 मिनटं गेली असेल. शांतारामने मला, अशोक 4 ओळी सुचल्या आहेस, ऐकू का? म्हटलं ऐकवणार आहे. म्हटलं काळोख दाटून आला, पालखी उतरुनी ठेवा. काळोख दाटून आला, पालखी उतरुनी ठेवा. बदलून जरा घ्या खांदा, जायचे दूरच्या गावा. म्हटलं वा, क्या बात आहे शांताराम, अंधारात सुद्धा. त्याचं घर जवळ येणार, आता तो उतरणार एवढ्यात. शांताराम चाल ऐकू का याची? तुम्ही ऐकवणार आहे तर ते तुम्हाला ऐकवणार. काळोख दाटुनी आला, पालखी उतरुनी ठेवा. काळोख दाटुनी आला, पालखी उतरुनी ठेवा. बदलून जरा खांदा, बदलून जरा खांदा. जायचे दूरच्या गावा. काळोख दाटुनी
आला पालखी उतरुनी ठेवा पालखी उतरुनी ठेवा. आभाळ लयाला गेले किरणांचे पक्षी गेले. आभाळ लयाला गेले किरणांचे पक्षी गेले. पायांची चाळणी झाली कुठवरी मार्ग चालावा. काळोख दाटूनी आला पालखी उतरुनी ठेवा पालखी उतरुनी ठेवा पालखी उतरुनी ठेवा. त्या दिसा वडाकडे अरे गडदा दिवसांना शब्द कुठे आहे? मंद मंद त्या दिसा वडाकडे गड दिसतीसना गद गद वाजत आली तुझी गो पैंजणा. शब्द नाही, सॉरी. पण आता परत बसवायला पाहिजे मला. उभे राहून म्हणा ना मला. घ्या वा. मंद मंद वाजताई तुझी पैंजणा. वा वा. शिरशिरून थांबली पाना मौन पडल्या सगळ्या राना. वा. शिरशिरून थांबली पाना वा वा. थँक्यू. खूप छान. नाही, मला वाटतं आपण आता शेवट करूया आणि अतिशय वेगळा प्रयोग संगीतामध्ये अशोक पत्की आणि त्यांच्या टीमनं केलेला होता. तो म्हणजे मिले सूर मेरा तुम्हारा. त्याची एक थोडीशी थोडक्यात गोष्ट आहे, पण मिले सूर मेरा तुम्हारा हे अशा एका उच्च पातळीवरती जातं की त्याच्यानंतर पुन्हा मी काहीतरी बोलणं म्हणजे हा सगळा कार्यक्रमाचा डास दिवशी विहिरीत टाकण्यासारखा आहे. आणि आपण घातलेली रांगोळी आपणच पुसून टाकतो ना कधीतरी. तसं करायची मला इच्छा नाही. म्हणून मी या गाण्याच्या आधीच आमच्या दोघांच्याही वतीनं गोमंत विद्यानिकेतनचे आभार मानतो. आणि अजरामर संगीत देणारा चिरतरुण संगीतकार अशोक पत्की यांची खासियत जर का काय आहे असं मला विचाराल तर मला असं वाटतं की कुठल्याही शिखरापर्यंत जरी ते पोचले तरी आपले पाय मात्र जमिनीवर चिकटवून ठेवलेला. म्हणजे मान अपमान सन्मान या सगळ्यांकडे ते तटस्थ वृत्तीनं बघतात आणि म्हणूनच मग कोणाच्या मागे धावणं स्वतःला मार्केटिंग करणं हे कधी या माणसानं केलं नाही. त्यांना जे त्यांच्या या सगळ्या मार्गक्रमणामध्ये त्यांना जी माणसं भेटली ती माणसं सुद्धा त्यांना त्याच कारणामुळं त्यांची ओळख झाल्यानंतर त्यांची लगेच मित्र बनतात किंवा ते त्यांचे मित्र बनतात. आणि म्हणजे कधी सही द्या म्हटलं फोटो काढा म्हटलं तर नाही मग बघूया उद्या ये वेळ नाही असं कधी केलं. आणि याचं एक कारण म्हणजे जितकी माणसं जमवावी तितकी माणसं या माणसानं जमवलेली आहेत. आणि मला वाटतं त्यांचं सेव्हिंग अकाउंट किती आहे मला माहिती नाही पण आयुष्याच्या सेव्हिंगचं अकाउंट ही त्यांची मित्रमंडळी.
तर असेच त्यांचे कार्यक्रम, त्यांची नवनवीन गाणी, म्हणजे शीर्षक तिथं कसं आहे, जिंगल्स ज्यावेळी नव्हती त्यावेळी जिंगल्स त्यांनी आपल्या सगळ्यापर्यंत पोहोचवली, ती लोकप्रिय केली. शीर्षक गीतं ज्यावेळी आली त्याच्यानंतर त्यांनी लोकप्रिय केली. ह्याच्यानंतर जे काय येईल ते सुद्धा अशोक पत्कीच लोकप्रिय करतील आणि ते आम्हाला ऐकण्याची मजा आजपर्यंत जशी दिली तशी देत राहू दे अशी प्रार्थना आपण करूया. आणि मिले सुर मेरा तुम्हारा थोडीशी गोष्ट सांगा आणि त्या गाण्यानं हा कार्यक्रम संपणार. मिले सूर मेरा तुम्हारा ही गोष्ट आहे मलिक म्हणून आमचा जो प्रोड्युसर होता त्याची. जात धर्म पंथ वगैरे वगैरे हे सगळं वेगळं असलं तरी माणूस म्हणून एकच आहे, त्या माणसाने एक झालं पाहिजे असं त्याचं म्हणणं होतं. तर कशात मिले सूर मेरा तुम्हारा तो सूर बने हमारा, आपण जर एकत्र गायलो तर आपण एक होऊ शकतो असं ते. हे सुद्धा पियुष पांडेंनी लिहिलं, जो मगाशी पूरब से सूर्योगा ज्यांनी लिहिलं होतं त्यांनी, आणि इतकं छान 4 ओळीत लिहिलेलं आहे त्यांनी सगळं. बरं आम्ही जेव्हा करायचं ठरवलं तेव्हा तो म्हणाला भीमसेन जोशी चाहिए, पंडित भीमसेन जोशी. अरे म्हटलं बघ, कारण ह्या लोकांकडे जाणं म्हणजे पोचण्यापर्यंत 2-3 वर्ष निघून जातात. लताबाई चाहिए आणखीन त्याच्यावर, और बार बोरली म्हणून सांगितलं बेंगलोरचे. पण पटकन त्यांनी सांगितलं, आमचे चेहरे बहुतेक बघितले असणार त्यांनी, म्हणाला इन तीनों को मैं लेके आऊंगा. केवढा धीर दिला होता म्हणजे त्या माणसाने. मुझे मालूम है वो बहुत बड़ी हस्तियाँ है वगैरह वगैरह सांगितलं. तो वो सब तीनों को मैं संभालूंगा, बाकी तुम संभाल लेना. तर बाकी राहिले कोण आता, कविता कृष्णमूर्ती रोज भेटणारी, सुषमा श्रेष्ठ रोज भेटणारी जिंगलच्या निमित्ताने, वाणी जयराम रोज भेटणारी, कुरुविला साऊथमधले सगळे 2-3 जण, राजू कुरुविला, घनश्याम वासवानी सिंधी म्हण पाहिजे होता, असे सगळ्यात हे रोज भेटणार आहे. म्हणजे 1 दिवसाआड म्हणा रोज भेट. तर बाकी आम्हाला का निर्धास्त झालं म्हणजे आम्ही. बरं जेव्हा गाणं झालं तेव्हा भीमसेन जोशी 10 वाजता टाईम होता, मला पोचायला 10:15 वाजले. हे चटई बिटई टाकून बसले होते, 2 तंबोरे लावलेले होते ते, आणि नाना मोळे तबल्याला. म्हटलं सॉरी जरा लेट झालं. नाही म्हटलं झालं का सगळं, बसलं हो ऐकवलं. म्हटलं परफेक्ट आहे, थोडंसं हे असं झालं, जे काय होतं ते सांगितलं आणि आत गेलो. आता रेकॉर्डिंग करूया, कारण प्रत्येकाला टाईम दिला होता, अर्ध्या पाऊण तासांनी यायचं म्हणून. हे संपलं की दुसरा साऊथचा होता, ते झालं की काश्मीरी होता, ते झालं की हा होता, असं त्या हिशोबाने प्रत्येकाला अर्धा-1 तासाचा टाईम कर. हे सगळं संपलं सकाळी 10 ते रात्री 10 मध्ये. चॅलेंजिंग होतं एकतर, पण तेव्हा आम्हाला माहिती नव्हतं. माझं काम काय होतं, त्या 14 पुड्या समोर ठेवायच्या. म्हणजे प्रत्येक भाषेला म्हणतो मी, प्रत्येक भाषा 14 भाषा आहे त्याच्यात, तर त्या झालं की जरा हे जरा. बरं माझं आणि कविता एका बाजूला आणि त्या मलिकचं भांडण व्हायचं प्रत्येक लँग्वेज झाले की. इसको 6.5 सेकंद. अरे 6.5चं 7 झालं समजा, 7चं 7.5 झालं, 8 झालं, तर काय फरक पडतो, मेरे को फरक पडतं. हे प्रत्येक लँग्वेज झाले की आता मराठी को 5 सेकंद, काय को 5 सेकंद, हम 6 सेकंद नाही चलेगा, 5 सेकंद. त्याच्यासाठी जो वेळ लागायचा तो तेवढ्यासाठी. बरं बाबा त्याला शेवटी तसं आलं, वेळ लागला याला. असे मी आणि कविता आणि सगळं ते लँग्वेज करून ठेवलं. हे जोडकाम जे केलं आहे ते लुई बँक्सने केलेलं आहे. म्हणजे अरेंजमेंट मगाशी ते म्हटलं मी, त्या अरेंजमेंटचं लुई बँक एकातून एक एकातून एक एकातून एक एकातून एक असं जय हे जय असं शेवटी तर इतकं सुंदर आहे. म्हणजे मला जर 100 मार्क दिले तुम्ही तर 200 मार्क लुई बँक्सला दिले पाहिजे. कारण कंपोजिशन हो खरंच नाही, वाजवा खरंच वाजवा त्याच्यासाठी लुई बँकसाठी. आणि काय सांगत होतो मी की कंपोजिशन एक 4 बारचं आहे समजा आहे, डा री रा रा री रा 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 समजा. तर मला प्रत्येक लँग्वेजवाला यायचं, हमको क्या लिखना है, मतलब कुछ ने ट्रांसलेट करना है. मिले सूर मेरा तुम्हारा तो सूर बने यंद बडाले तत्त बडाले पुट्ट बडालो. बराबर ये बैठता है क्या, हाँ बैठता है, चलो
तो म्हणाला, दुसरा म्हणायचा नाही हमारा लंबा लंबाला रहता है, एक एक वाढ. तर एक 7-8मध्ये होतं ते, असं पसरत चाललं होतं. अच्छा इसको 7.5 सेकंद द्या, असं करत शेवटी संपवलं आम्ही. पण अशी मजा आली. त्या लताबाई इथे नव्हत्या, लताबाई रशियाला होत्या तेव्हा. तर ह्यांनी म्हणाला, मेरा तो अभी अमिताभ बच्चन का डेट है परसों, 2 दिवसांनी शूटिंग ठेवलं होतं त्यांनी. अमिताभ बच्चन, जितेंद्र आणि 2-3 हिरो होते, हेमा मालिनी, शर्मिला टॅगोर. तर मैं तो मर जाऊंगा अभी, तो मलिकचं. म्हटलं काय को मरेंगे, तो अभी गाना ही नहीं अभी लताबाई का, तो क्या करे. तो मतलब कविता के आवाज़ में ले लो, उसके ऊपर शूट कर लो, अभी दीदी आएगी, लताबाई आएगी तो उनसे गवा लेंगे, आपका तयार हो जाएगा सब. ऐसा होता है क्या. म्हटलं फिल्मची गाणी कशी होतात तशीच होतात. हां अच्छा ऐसा. त्याने त्याचं रेकॉर्डिंग पण झालं, अमिताभ ते पण झालं. आता 15 दिवसांनी लताबाई आल्या. लताबाई 8 वाजता येणार आहे म्हणून मला फोन आहे. म्हटलं 8 बजे. हां 8 बजे अरे. मला स्वतःलाच आश्चर्य वाटलं. तर 8 वाजता आम्ही सगळे पोचलो. ते रेकॉर्डिंग्स म्हणा, हे म्हणा, ते म्हणा, ते सगळे. 9 वाजले, कोणाचा पत्ता नाही. 10 वाजले, कोणाचा पत्ता नाही. 11 वाजले, कोणाचा पत्ता नाही. 11:20ला संजीव कोहली म्हणजे मदन मोहनचा मुलगा, तो पहिला आला लिफ्टमधनं बाहेर. त्यांच्या मागे उषा मंगेशकर, त्याच्या मागे दीदी, लताबाई, असे 3 जण आत जाऊन. मग लताबाईंना हसणं, खिदळणं हेच आवडतं, जोक्स मारणं वगैरे वगैरे, त्यांचा स्वभाव आहे तसा. तर ते सुरू झालं. उस दिन परसू पता है क्या, ते दमनसूद म्हणून आमच्या रेकॉर्डिंग्स बरोबर. मग ह्याला ऐकवते, त्याला ऐकवता येते, जोक्स म्हणजे हसा हा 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 हा. मग तो संपला की दुसरा तयार, तिसरा. उषाताईनं म्हटलं टाईम, आम्ही सकाळी 8पासून बसलो आहे. कारण त्यांना बोलायचे आम्हाला हे होतं, पण ते दीदीपर्यंत. तर आता वाजले किती. हां दीदी काम करूया का. तर हे कोण गायलं आहे. म्हटलं कविता. बरं बरं, पण मी माझ्या तऱ्हेने गाणार. हां म्हटलं नाही चालणार हो, कारण काय शूटिंग झालं आहे. तिने तिथे पॉज दिला, कारण त्यांचे लिप सिंक आहे, तर ते विचित्र वाटणार. हो का बघा. मग झालं 7-8 टेक झाले, ओकेच होईना म्हणजे माझ्या हिशोबाने. तिथे जर पॉज पाहिजे, तुम्हाला गाऊन दाखवलं की कळणार. तर तिथे त्यांचा सूर राहायचा किंवा त्या दुसरी ओळ सुरू करायची, असं काहीतरी व्हायचं. म्हटलं ना अजून एक करूया, अजून एक करूया, अजून एक करूया, अजून एक करूया. 8 झाल्यावर त्या भडकल्या. म्हटलं काय होतं आहे काय. म्हटलं येऊ का सांगायला. मग गेलो, तुम्ही गाऊन दाखवा. मग ते गाऊन दाखवा. सुर की नदिया हर दिशा से बहते सागर. हा जो लहजा जो होता, म्हणजे थांबणं, पॉज देणं. तर हां बघा बघा. मग दुसरा टेक ओके झाला. त्यांना काय काय पाहिजे ते कळलं होतं ना. त्यांनी दुसरा टेक ओके दिला. तिथेच त्यांचं शूटिंग होतं. 3 तिरंगी झेंड्याचा तो पदरवाला. उषा बघ योगायोग 26 जानेवारीला दाखवणं का 15 ऑगस्टला. आणि मी माझा ड्रेस हा बालिशपणा म्हणजे बाळ लपलेलं होतं त्यांच्यावर, असं म्हणतात तसं. तर तेही झालं. पांढऱ्या छत्र्या बित्र्या असं असं. मग ते झालं आणि आम्ही निघालो. तर अशी ही याची कथा आहे. ते आता तुम्हाला ऐकवतो थोडं. सुर की नदिया, तुम्हाला वाटलं तर ते गाऊ शकता तुम्ही. सुर की नदिया हर दिशा से, सुर की नदिया हर दिशा से बहके सागर में मिले. बादलों का रूप लेके बहके हल्के हल्के ओ मिले. सुर मेरा तुम्हारा मिले, सुर मेरा